हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 10वा अध्याय करतोय, विभूती योग. पण अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे आज. आज आपण करतोय विभूती योग. आता प्रथम मी तुम्हाला प्रश्न विचारते, विभूतीचा अर्थ म्हणजे काय? कोण सांगू शकेल का मला? विभूती म्हणजे काय? हात वर करा. मी तुम्हाला अनम्यूट करण्याची परमिशन दिलेली आहे. सांगा. मनीषा माताजी, तुम्ही अनम्यूट झालाय. विभूती म्हणजे काय? विभूती म्हणजे महान व्यक्ती असा एक अर्थ होऊ शकतो. बरोबर आहे. दुसरा एक अर्थ विभूती आपण महादेवाला लावतो भस्म, त्याला पण भस्म. बरोबर तुमचा. पण आता इकडे विभूती जर हा संस्कृत शब्द आहे, इकडे मराठीत लिहिताना हे ती दीर्घ आहे, पण संस्कृत मध्ये हे पहिलं येतं बरं का, विभूती असं. तर विभूतीचा अर्थ संस्कृत मध्ये म्हणजे ऐश्वर्य. तर इकडे कृष्ण आपल्याला त्याचं ऐश्वर्य सगळं दाखवणार आहे. तो का आपल्याला त्याचं ऐश्वर्य दाखवणार आहे? तो काय अहंकारी माणूस आहे का, की माझ्याकडे बघा हे आहे हे आहे. जसं एखादा इकडे भौतिक जगातला जो माणूस खूप श्रीमंत असतो, तर तो आपले सगळं जे काय ऐश्वर्य आहे ते डिस्प्ले करतो. माझ्या एवढ्या गाड्या आहेत, माझं एक फार्म हाऊस आहे, माझा इकडे बंगला आहे, माझा फ्लॅट आहे. मग कृष्णाला असं करायचंय का? नाही. अर्जुनाला हवंय की कृष्णाचं ऐश्वर्य अर्जुनाला बघायचंय आणि कृष्णाशिवाय ते कोणच दाखवू शकत नाही. आणि कृष्ण एकसारखा अर्जुनाला सांगतोय, मनमना भव मद्भक्तो, तू तुझं मन माझ्यामध्ये ठेव. परत 6व्या अध्यायात शेवटचा श्लोक आहे, तिकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय, योगीनामपि सर्वेषां मद्गतेनंतरात्मना. म्हणजे परत तुझं मन तू माझ्यामध्ये ठेव. एकसारखं त्यांनी सांगितलंय की तुझं मन आहे ते तू माझ्यामध्ये ठेव. तर मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे, कृष्ण सांगतोय तुझं मन माझ्यामध्ये ठेव. तर मग त्यांनी असा काहीतरी
मला उपाय सांगावा की मला कृष्णाची एकदम नॅचरली एकसारखी आठवण येईल असं काहीतरी कृष्णाने सांगावं. आणि आपण जसे असतो जे ऑर्डिनरी मेन किंवा जे सामान्य जनता ती जी असते त्यांना कुठलंही फिजिकल जे आहे ना रिप्रेझेंटेशन, म्हणजे समजा जर एक माणूस खूप श्रीमंत असेल तर आपण काय म्हणतो, पहिल्यांदा आपल्या मनात काय येतं, हा कुठे राहतो, याच्याकडे कुठली गाडी आहे, मग हा नेहमी जर प्रवास करताना विमानाने जातो की ट्रेननी जातो. तर हे जे फिजिकल ऍस्पेक्ट आहे ना संपत्तीचा, त्याच्याकडे आपण खूप आकर्षित होतो आणि आपलं लक्ष जातं तिकडे. हे सामान्य लोकांचं असतं. तर म्हणून देखील अर्जुन कृष्णाला विचारतोय की तू आम्हाला काहीतरी दाखव, तू आम्हाला तुझं ऐश्वर्य बघायचंय. म्हणजे एकदा ते ऐश्वर्य बघितल्यावर मग सामान्य लोकांना काय राहतं, मनामध्ये फिक्स राहतं की, म्हणजे ती आपण गाडी बघितली, अरे अरे हा ही गाडी आहे ना, ही या माणसाची आहे, अरे हे फार्म हाऊस आहे ना, ते या माणसाचे आहे. म्हणजे ते फार्म हाऊस आणि गाडी बघितल्यावर त्याच्या पाठचा माणूस कोण आहे तो आपल्या डोळ्यासमोर येतो. मग हेच कृष्णाला दाखवायचंय आणि अर्जुनाला तेच बघायचंय. कारण कृष्णाने सांगितलंय की तुझं मन माझ्यामध्ये गुंतव. तर आता आपण बघूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी, नाही तेजस्विनी माताजी. हा, हरे कृष्णा. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय मित्रा, पराक्रमी अर्जुना, माझे वचन पुन्हा ऐक, जे मी तुझ्या हितासाठी देतो, जे मी तुझ्या हितासाठी तुला देतो आणि खूप आनंद देईल. सॉरी, ते मध्ये स्क्रीन हे झाला. चालेल. आता इकडे कृष्ण परत एकदा सांगतोय अर्जुनाला की ऐक, पुन्हा एकदा ऐक, पुन्हा ऐक. म्हणजे भूय एव शृणु. एकसारखा कृष्ण खूप एम्फसिस देतोय की तू ऐक. कृष्ण असं का सांगतोय ऐक? आता जर ज्ञान आपल्याला ग्रहण करायचं असेल तर ते 3 मार्गाने आपण ग्रहण करू शकतो. एक म्हणजे आपल्या इंद्रियांच्या द्वारे, एक म्हणजे एक्सपिरियन्सनी आणि एक म्हणजे ऐकून. तर आता ज्याप्रमाणे या भौतिक जगामध्ये आपण इंद्रिय आणि एक्सपिरियन्स यांनी आपण ज्ञान ग्रहण करत असतो, फक्त ऐकून नाही. तर जे आपण ज्ञान आपल्या इंद्रियांच्या मार्फत ग्रहण करतो त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. म्हणजे ऍक्च्युली आपण बघतोय ते आणि आपल्याला ते पटतंय. दुसरं म्हणजे एक्सपिरियन्स किंवा अनुमान प्रमाण. म्हणजे आता समजा जर एक गृहिणी असेल आणि तिने भाजी आणली आणि तिला लक्षात आलं की भाजी खूप कोवळी आहे आणि मग तिने कुकर लावला, मग तिला समजतं की बरोबर 1 शिट्टी व्हायच्या अगोदरच आपण कुकर बंद करूया, कारण भाजी चांगली ताजी आणि कोवळी आहे. तर ती आपल्या एक्सपिरियन्सनी म्हणजे अनुमान प्रमाण. किंवा तुम्ही स्टेशनवर उभे असाल, तुमची पाठ असेल आणि तुम्हाला ट्रेनची शिटी ऐकू आली की ट्रेन येते, म्हणजे तुम्ही साधारण तुमची जजमेंट जी आहे त्या जजमेंटनी तुम्ही सांगू शकाल की चला आता ट्रेन आली, आता मी जाऊन माझी बॅग घेऊन उभं राहतो. म्हणजे तुम्हाला अनुमान प्रमाण म्हणजे बाय एक्सपिरियन्स तुम्ही ते ओळखू शकता. आणि हिअरिंग किंवा ऐकणं म्हणजे शब्द प्रमाण. आणि शब्द प्रमाणाला आध्यात्मिक ज्ञानामध्ये खूप महत्व दिलेलं आहे.
कारण शब्द जे काय आपण ऐकतो, आपली जी इंद्रिय आहेत, मी तुम्हाला सांगितलं ती परिपूर्ण नाही आहे. त्याच्यामुळे आपला जो जे अनुमान प्रमाण आहे ते पण चुकीचंच होणार. मग राहिलं काय, फक्त शब्द प्रमाण. तू ऐक, पुन्हा एकदा ऐक, आणि ते ऐकायचं कोणाकडून, ते ऐकायचं एका बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर कडून, जो आध्यात्मिक गुरु आहे, परंपरेतला आहे, त्याच्याकडूनच आपण ऐकायचं. हरे कृष्ण. कुमुद माताजी, एक मिनिट. यस माताजी, बोला. न मे विदो सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्णा. देवतांच्या यजमानांना किंवा महान ऋषींनाही माझे मूळ माहित नाही, कारण प्रत्येक बाबतीत मी देवतांचा आणि ऋषींचा उगम आहे. जो मला अजन्मा अनादी सर्व जगाचा परमप्रभू म्हणून जाणतो तो मनुष्यांमध्ये भ्रमित नसलेला सर्व पापांपासून मुक्त होतो. म्हणजे आता इकडे कृष्णाने सांगितलंय की मला कोणीही ओळखू शकलं नाही. का? कारण मी सर्वांचा उगम आहे. माझ्यापासून या जगाची निर्मिती झाली आहे. मी सर्वांना निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे देव देवता महान ऋषी सुद्धा मला ओळखू शकत नाही. आणि मग कृष्णाने सांगितलंय की मी अजन्मा आहे, अनादी आहे, या सर्व जगाचा परम प्रभू आहे. आणि जो माणूस हे तत्वतः जाणतो की मी अजन्मा आहे, मी अनादी आहे, सर्व जगाचा परम प्रभू आहे, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. म्हणजे इकडे कृष्ण एकसारखा सांगतोय, जो भक्त मला जाणतो मी कोण आहे, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. तो का पापांपासून मुक्त होतो? कारण मग त्याची ऍक्टिव्हिटी एकच राहते. जेव्हा तो कृष्णाला एवढं जाणतो की तो परमप्रभू आहे, तो काय करतो? सततम कीर्तयंतो माम, सतत माझं कीर्तन करतो, आणि मग तो सर्व पापांपासून मुक्त होतो. आता आपणही जाणतोय हो की कृष्ण अजन्मा आहे, अनादी आहे, परमप्रभू आहे. पण आपलं आचरण कसं आहे? आपलं आचरण आहे का त्या महात्म्यांसारखं नाहीये. तर आपण तत्वतः जाणत नाही. हरे कृष्ण. तेजस्विनी माताजी. हरे कृष्णा. 7 महान ऋषी आणि त्यांच्या आधी इतर 4 महान ऋषी आणि मनु मानवजातीचे पूर्वज माझ्या मनातून जन्मले आहेत, आणि या ग्रहांमधील सर्व प्राणी त्यांच्यापासून अवतरले आहेत. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की जे सप्त ऋषी होते आणि 4 महान ऋषी, म्हणजे जे 4 कुमार होते, सनक, सनातन, सनंदन आणि सनत कुमार, हे यांचा जन्म कृष्णाच्या मनापासून झालेला आहे. आणि ते सुद्धा कृष्णाला ओळखू शकत नाही. म्हणजे की कृष्ण काय सांगतोय की मी सर्वांचा निर्माता आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. माताजी हरे याच्यामध्ये कृष्णा. ना विकल्पेन आहे, कंपेन लिहिलं आहे माताजी. हो हो. ओके. हरे कृष्णा. जो माझा हा महिमा आणि सामर्थ्य जाणतो तो अखंड भक्ती सेवेत गुंततो, यात शंका नाही. इकडे परत कृष्णाने सांगितलंय की जो हे जाणतो, जो मला जाणतो, तो माझी अखंड भक्ती करतो. अखंड लिहिलेलं आहे, असं नाही सकाळी थोड्या वेळ, दुपारी, रात्री नाही, अखंड भक्ती करतो. आता इकडे ही स्लाइड दाखवलेली आहे. ही स्लाइड इकडे तुम्हाला कृष्ण आणि बलराम दोघेही दिसताय, आणि दोघेही द्वारकेला येत आहेत. आणि त्यावेळेला सगळी जण
कृष्ण बलरामाचं स्वागत करतायत आणि काही मुलं इकडे हार घेऊन त्यांच्याकडे जात आहेत आणि वेदव्यासानी याचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. हे सॉरी द्वारका नाहीये, मथुरा. इकडे त्यांनी सांगितलंय की अनेक माणसं, अनेक स्त्रिया गच्चीवर उभी होती, अनेक डोंगरांवर उभी होती, पशु पक्षी सुद्धा जे होते ते असे स्तब्ध झाले आणि सगळे जण कृष्णाकडे बघत होते. आणि याच्यामध्ये वेदव्यासनी लिहिलेलं आहे की कृष्ण कसा होता, सूर्यासारखा होता. बघा इकडे पृथ्वीवर कितीही प्राण्यांची, मानवांची गर्दी असेल, आपल्याला प्रत्येकाला ज्याप्रमाणे सूर्य दिसतो त्याप्रमाणे प्रत्येकाला कृष्ण दिसत होता. तो जिकडे होता, जे ज्या जागेवर होते त्या जागेवरून सर्वांना कृष्ण दिसत होता. आता आपण हे श्लोक करतोय 10.8, 9, 10 आणि 11 या 4 श्लोकांना चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे 4 श्लोक आहेत हे भगवद्गीतेचं सार आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही भगवद्गीतेत काय शिकला, तर हे जरी 4 श्लोक तुम्ही सांगू शकला तर त्या माणसाला समजेल की हो भगवद्गीतेत काय आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अहम सर्वस्य प्रभवः मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण. मी सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगाचा उगम आहे. सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात ते माझ्या भक्ती सेवेत रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. 3 गोष्टी इकडे हे जे श्लोक आहेत 10.8, 10.9 आणि 10.10 आणि 11 यात कृष्णाने संबंध सांगितलाय, अभ्युदय सांगितलेला आहे आणि प्रयोजन. संबंध म्हणजे आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे कृष्णाने सांगितलंय. मग 10.9 मध्ये त्यांनी अभ्युदय सांगितलंय, ऍक्टिव्हिटी काय आहे. आणि 10.10 आणि 10.11 मध्ये गोल काय असला पाहिजे, म्हणजे प्रयोजन काय आहे हे पण सांगितलंय. आता ज्याप्रमाणे समजा जर एखादा माणूस असेल आणि त्याला बरं नाहीये, त्याच्या छातीत दुखतंय, मग तो इतर कोणाला विचारतो की चांगले कार्डिओलॉजिस्ट कोण आहेत आणि मग शोधतो आणि मग त्या डॉक्टरकडे जातो. म्हणजे तो एक संबंध एस्टॅब्लिश करतो की हा डॉक्टर आहे आणि मी पेशंट आहे, हे जे डॉक्टर आहे हे मला ट्रीट करणार आहे. तर तो तिकडे जातो. मग तिकडे गेल्यानंतर डॉक्टर त्याला विचारतात की काय झालं तुम्हाला, चला मी तुम्हाला तपासतो. त्याला तपासतात, मग काही टेस्ट करायला सांगतात आणि मग ते डायग्नोसिस करतात. आणि म्हणजे हे काय झालं, ही ऍक्टिव्हिटी झाली किंवा अभ्युदय झाला की ते एकमेकांकडे बोलतात आणि तो जो माणूस असतो त्याला बरं नसतं म्हणून तो डॉक्टरांना जाऊन खरं खरं सगळं सांगतो. आणि मग डॉक्टर काय करतात, त्याला सांगतात की तू असं असं डाएट कर, हे असं असं औषध घे आणि बरंच काय काय सांगतात. आणि मग त्याचं प्रयोजन, गोल प्रयोजन म्हणजे काय, मग त्या माणसाला चांगलं वाटतं, म्हणजे त्याचं जे आरोग्य आहे ते त्याला परत मिळतं. तर त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा आपल्याला सांगतोय. तो डॉक्टर कसा सांगतोय की अमकं डाएट फॉलो करा, एक्सरसाइज करा, असं करा, औषधं घ्या वगैरे. कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही ही ऍक्टिव्हिटी करा आणि मग काय होईल, तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तर हे जे पहिलं हे संबंध आहे, म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतोय की त्यांनी हे भौतिक जग उत्पन्न केलेलं आहे. आता आपण हे म्हणजे कृष्ण क्रिएटर आहे आणि आपण क्रिएटेड आहोत.
हरे कृष्ण. मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्ते परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन मला शरण जाते आणि ते एकमेकांना ज्ञान देणारे आणि माझ्याबद्दल संवाद साधत खूप समाधान आणि आनंद प्राप्त करतात. आता ऍक्टिव्हिटी काय आहे किंवा अभ्युदय काय आहे, भक्त काय करतात, ते भक्त सतत कृष्णाबद्दल बोलतात एकमेकांकडे, एकमेकांना ते कृष्णाचं ज्ञान देतात. आणि जेव्हा ते असं करतात तेव्हा त्यांना खूप आनंद मिळतो आणि समाधान मिळतं. हे कृष्णाने सांगितलंय. आणि माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. म्हणजे कृष्ण त्याच्या भक्तांचाही विचार करत असतो. असं नाही की भक्त एकमेकांकडे कृष्णाबद्दल बोलतात आणि कृष्णाला काहीच माहित नाहीये, असं कधीच होत नाही. ज्याप्रमाणे जो पेशंट आहे तो डॉक्टरकडे जातो, तर तो डॉक्टरही विचार करतो ना की आता मी याला काय सांगू, काय औषध देऊ याला. ही मग औषधं वगैरे दिल्यानंतर तो डॉक्टर सांगतो की तुम्ही माझ्याकडे 1 महिन्यानी परत चेकअपला या. आणि मग हे असं. त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला ऍक्टिव्हिटी सांगतोय की माझे भक्त काय करतात, पण हेही सांगतोय की त्याचे जे शुद्ध भक्त आहेत ते कृष्णामध्येच वास करतात, ते त्याच्यामध्येच वास करतात. आता आपण प्रयोजन बघू. इकडे बघितलं हे श्रील प्रभुपाद आणि अमेरिकेमध्ये केवढीही लोक आनंदी दिसतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे सतत माझी भक्ती करतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. म्हणजे आता जे कृष्णाची भक्ती करतात आणि प्रेमाने त्याची सेवा करतात, उपासना करतात, तर मग कृष्णच त्यांना समज देतो. ददामी बुद्धी योगम, म्हणजे कृष्ण बुद्धी देतो ज्याप्रमाणे त्या भक्ताला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता केव्हाही एखादा कुठलाही नातेसंबंध असेल, एक रिलेशनशिप असेल, त्यामध्ये 2 किंवा जास्त व्यक्ती असतात आणि आपल्याला असं वाटतं की हे कृष्ण भावनाभावी जीवन म्हणजे सोपं नाहीये, अवघडच आहे. आपण आपलं काम करायचं, मग घरी आल्यावर जप करायचा, कृष्णाला प्रसाद द्यायचा, माझं ऑफिसचं काम, घरचं काम, कसं काय आपण हे सगळं करायचं. पण इकडे कृष्ण सांगतोय की जे सतत माझी भक्ती करतात कृष्ण त्यांना समज देतो. मग तो समज कसा देतो, तो आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून वास करतो. तो जे अज्ञान आहे ना ते हळूहळू हळू दूर करतो. फक्त आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इकडे कृष्णाने सांगितलंय प्रेमाने माझी उपासना करतात. जे प्रेमाने कुठल्याही रिलेशनशिप मध्ये प्रेम असेल तरच ती चालते. इकडे लिहिलंय भजतां प्रीतिपूर्वकम, म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की जे काय करतो ना आपण फोर्सनी नाही केलं पाहिजे, खूप प्रेमाने केलं पाहिजे. ते प्रेम कसं आपल्यामध्ये येणार, एक म्हणजे भक्ती. आपण जेव्हा साधू संग करतो, असोसिएशन ऑफ डिवोटीज, ते एक महत्वाचं आहे. जप करणं तर अतिशय महत्वाचं आहे आणि ऐकणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. जेव्हा या 3 गोष्टी आपण करतो तेव्हाच आपण कृष्णाची प्रेमाने सेवा करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेषामेवानुकंपार्थम् अहम् अज्ञानजं तमः
नाशयात्म्यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वताम्. हरे कृष्ण. त्याच्याबद्दलच्या करुणेपोटी मी त्यांच्या हृदयात वास करून ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने अज्ञानातून जन्मलेल्या अंधकाराचा नाश करतो. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की जेव्हा भक्त माझ्याकडे येतो, सतत माझ्याबद्दल विचार करतो, मग त्यांच्या बद्दल कृष्णाला करुणा वाटते आणि करुणेपोटी कृष्ण काय करतो, ज्ञानदीप प्रज्वलित करतो आणि सगळं जे अज्ञान आहे, जो अंधकार आहे अज्ञानाचा, त्याचा नाश करतो. आता इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला उदाहरण देतात. त्यांनी म्हटलंय कृष्णाने करुणेपोटी. असं का म्हटलंय? कारण प्रत्येक जीव जो आहे तो कर्मबंधनात अडकलेला असतो. त्यांनी गेल्या जन्मी पण काही पाप केलेले असतात, पण आता तो कृष्णाकडे जातोय, मग त्याचं जे पाप कर्माचं जे बॅलन्स आहे ते तर क्लिअर झालं पाहिजे. मग श्रील प्रभुपाद लिहितात की समजा जर एका माणसाने दुसऱ्या माणसाचा खून केला, तर मनुसंहिता आहे त्यात लिहिलंय लाईफ फॉर लाईफ. मगच त्यांचा जो पाप कर्म आहे तो कमी होतो. मग समजा जर एखाद्या माणसाला समजा एक फाशी द्यायचं जजनी डिक्लेअर केलं, तो जो माणूस असतो तो काय करू शकतो, तो लोअर कोर्ट मधून हायकोर्ट मध्ये अपील करू शकतो, हायकोर्ट मधून सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टनी जरी सांगितलं की या माणसाला फाशी द्या, तर तो त्याचं पिटिशन प्रेसिडेंटकडे घेऊन जाऊ शकतो आणि प्रेसिडेंटला त्याला मर्सी पिटिशन म्हणतात आणि तिकडे तो याचना करू शकतो की तुम्ही मला फाशी देऊ नका म्हणून. आणि मग कदाचित तो जो प्रेसिडेंट असतो त्याला असं वाटू शकतं की नको बाबा, याला फाशी नको. त्याचप्रमाणे कृष्ण करुणेपोटी तो काय करतो, आपलं जे अज्ञान आहे ना ते अज्ञान दूर करतो, ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतो. आपली जी पाप कर्म आहेत ना त्या सगळा जो बॅलन्स आहे तो सगळा तो काढून टाकतो. जेव्हा कुठलाही भक्त कृष्णाचं नाम घेतो, प्रेमाने त्याची सेवा करतो, त्याच्यासाठी कृष्णाने लिहिलंय की तो काय करतो. हरे कृष्ण. परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवम् अजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तू परम ब्रह्म, परम निवास आणि शुद्ध करता, परम सत्य आणि शाश्वत दिव्य व्यक्ती आहेस. तू आदिम देव आहेस, दिव्य आणि मूळ आहेस आणि तू अजन्मा आणि सर्व व्यापी सौंदर्य आहेस. नारद, असित, देवल आणि व्यास यासारखे सर्व महान ऋषी तुझी घोषणा करतात आणि आता तूच मला ते सांगत आहे. आता अर्जुन आहे, त्याला कृष्ण तर त्याचा सखा आहे आणि कृष्णाने सांगितलंय त्याला की मी सर्वांचा उगम आहे आणि देव देवता ऋषी सुद्धा मला जाणू शकत नाही. आता अर्जुनाला आनंद झालाय. मग अर्जुन कृष्णाला सांगतोय, ही अर्जुनाची प्रार्थना आहे आणि आपण काय शिकायचं या प्रार्थनेपासून, की जेव्हा आपण मंदिरात जातो ही प्रार्थना तुम्ही लिहून ठेवा. तुम्ही पण कृष्णाला असंच म्हणा, कृष्णा तू परम ब्रह्म आहेस, तू परम धाम आहेस, तू परम पवित्र आहेस, तू परम पुरुष आहेस, तू शाश्वत आहेस, तू दिव्य आहेस,
तू अजन्मा आहे, तू परम सत्य आहे. तर हे जे अर्जुनाने कृष्णाकडे ही प्रार्थना केलेली आहे. तर कोणी असं म्हणू शकेल की अर्जुन हा कृष्णाचा सखा आहे, म्हणून तो असं म्हणतोय कृष्णाला, तू परम ब्रह्म आहेस, तू परम धाम आहेस, तू परम पवित्र आहेस, तू शाश्वत आहेस, तू दिव्य आहेस, तू आदिदेव आहेस, सगळं तो छान छान छान, तू परम आहेस असं म्हणतो. म्हणून अर्जुन काय करतोय की तो सांगतोय की तुझ्याबद्दल इतर जण सुद्धा हेच सांगतायत. कोण इतर जण? सगळे देवर्षी सांगतायत, नारद मुनी, असित, देवल, व्यास, हे सगळं तुझ्याबद्दल असंच सांगतायत, मी फक्त सांगत नाहीये. म्हणजे इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात, जेव्हा आपण इतर लोकांकडे सांगतो की कृष्ण हा व्यक्ती आहे, हा एनर्जी नाहीये, किंवा कृष्ण हा आपल्या हृदयात वास करतो, किंवा तो आपलं अज्ञान दूर करतो, असं नुसतं बोलायचं नाही. कृष्ण पुरुष आहे, कोट करा भगवद्गीता. आता इकडे परत कृष्णाने सांगितलंय की मी एक व्यक्ती आहे, मी पुरुष आहे. कुठेही कृष्णाने सांगितलं नाही मी की गॉड इज एनर्जी, किंवा मी एनर्जी आहे, किंवा मी नाद आहे, मी व्हायब्रेशन आहे. पण हे जेव्हा जेव्हा कोणी तुम्हाला विचारेल, तुम्हाला कोट करता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे अर्जुनानी नारद मुनी, असित, देवल, व्यास यांची नावं घेतली, त्याचप्रमाणे आपल्यालाही सांगता आलं पाहिजे की भगवद्गीता कुठे लिहिलेलं आहे की कृष्ण पुरुष आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सर्वमेतद्ऋतं मन्ये यन्मावदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण. हे कृष्ण, तू मला जे काही सांगितले आहेस ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. देवा, दानव किंवा देव तुझे व्यक्तित्व जाणत नाही. खरंच हे सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवांचे हे परम विश्वाचे स्वामी, तू स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. आता अर्जुनाला खूप आनंद झालेला आहे की आपला मित्र केवढा मोठा आहे आणि तो सर्वांचा उगम आहे. हे अर्जुनाला हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि म्हणून तो परत परत तेच बोलतोय. परत तो म्हणतोय, तू सर्व प्राण्यांचा स्वामी आहेस, तू परम पुरुष आहेस, तूच विश्वाचा स्वामी आहेस. आनंदाने तो तीच गोष्ट परत कृष्णाला त्या नावाने संबोधतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी तुझे ध्यान कसे करावे हे धन्य परमेश्वरा, तुझे कोणत्या विविध रूपात चिंतन करावे लागेल. हे जनार्दना कृष्णा, मला तुमच्या पराक्रमी सामर्थ्य आणि वैभवाबद्दल पुन्हा सविस्तर सांगा, कारण तुमचे अमृतमय शब्द ऐकून मी कधीही थकलो नाही. आता कृष्ण इकडे विचारतोय की मी ध्यान कसे करू, कारण सततम कीर्तयन्तो माम, अनेकदा कृष्णाने सांगितलेलं आहे तुझं मन माझ्यामध्ये गुंतो, सतत माझं कीर्तन कर. मग हे कसं काय करायचं हे अर्जुन प्रश्न विचारतोय. आणि मग अर्जुन सांगतोय कृष्णाला की कृष्णा, तू बोलत राहा, मला एकसारखं ऐकावंसं वाटतंय, कारण तू जे काय बोलतोयस ते माझ्या कानासाठी अमृत आहे. आणि इकडे आपल्या सर्वांसाठी एक चेक पॉइंट आहे. तो चेक पॉइंट म्हणजे काय आहे की आपण भक्त आहोत की आपण भक्त नाही. आता 1 तास भगवद्गीताचा क्लास ऐकून झाला. आता उद्या संध्याकाळपर्यंत मी जॉब करणार नाही, भगवद्गीतेचं पुस्तक उघडणार नाही, काही करणार नाही. हा 1 तास मला खूप होतोय.
असं आपण म्हणतोय की आपण असा विचार करतो की नाही, हा क्लास झाल्यानंतर मला कृष्ण इकडे अर्जुनाला काय सांगतो हे खूप आवडलं, श्रीला प्रभुपादांनी पण खूप छान लिहिलेलं आहे, आता मला आणि ऐकायचं आहे, मला आणि खोल अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला काय वाटतं की नको बाबा 18 दिवस झाले, आता रोज 1 तास, आता मी काय पुढे काय करणार नाही. तर आपल्यासाठी हा चेक पॉइंट आहे. जे शुद्ध भक्त असतात ना, कितीही कृष्णाचं त्यांनी ऐकलं तर ते त्यांना कमीच वाटतं, त्यांना जास्त आणि जास्त ऐकायचं असतं. मग आता इकडे कृष्ण सांगतोय की कुठे कुठे बघितल्यावर आपल्याला लक्षात येईल की इकडे कृष्ण आहे म्हणून. तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मला उत्तर द्या. आता इकडे तुम्हाला कोण दिसतंय? हात वर करा. कुमुद माताजी, तुम्ही प्रत्येकांना अनम्यूट कराल का? हो माताजी, करते. हा, अनम्यूट. हो करते. आणि प्रत्येकांचं नाव घ्या. हो माताजी, हे कोण आहे? म्यूट करते मी. ब्रह्मा. व्हेरी गुड. हे कोण आहे? नारद मुनी. बरोबर. प्रत्येकाने हे करा 1 by 1. म्हणजे सर्व ऋषींमध्ये कृष्णाने सांगितलंय मी नारद आहे. बरं, इकडे हा पक्षी कोण आहे? गरुड पक्षी. हा, कृष्णाने सांगितलंय सर्व पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. आणि हा कोण आहे? कोण सांगेल? संजय प्रभूजी. अर्जुन. करेक्ट, अर्जुन. सर्व पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. हे कोण आहे? व्यास मुनी. करेक्ट. सर्व ऋषींमध्ये मी व्यास आहे असं सांगितलेलं आहे. हा जो मुलगा आहे हा कोण आहे? प्रल्हाद. करेक्ट, भक्त प्रल्हाद. आणि इकडे ही जी गाय दिसते हिला काय म्हणतात? कामधेनू. कामधेनू. बरोबर. आणि हे कोण आहे तिकडे? राम. श्रीराम. राम. आणि इकडे हे झाड दिसतंय हे फुललेलं, तर कृष्णाने सांगितलंय सर्व ऋतूंमध्ये कुसुम आकार आहे, म्हणजे स्प्रिंग सीझन. हे कोण आहे? कपिल मुनी. कपिल मुनी. या घोड्याचं नाव काय आहे? अश्व. हा, उच्चैश्रवा. सर्व घोड्यांमध्ये उच्चैश्रवा मी आहे. बरं, हा मासा आहे, याचं नाव काय आहे? मासा. कुठला मासा? देव मासा. बरोबर, देव मासा. आणि इकडे हा मोरावर जो आहे तो कोण आहे? कार्तिकेय. स्कंद. सर्व सेनापतीमध्ये स्कंद मी आहे असं कृष्णाने सांगितलं. हा कोण आहे? यम. नाही. जलदेव. येस, वरुण देव आहे. हा, आणि हा कोण आहे ज्यांनी हातामध्ये एक दंडा घेतलेला आहे? गुड. आणि हा कोण आहे? हा सर्प तुम्हाला दिसतोय? नाही, इकडे शेषनाग. इकडे वासुकी. बरोबर, हा वासुकी आहे. हा कोण आहे? हा, सर्व प्राण्यांमध्ये मी मृगेंद्र आहे असं कृष्णाने. हा कोण आहे? ज्यांनी धन त्याच्या हातामध्ये आहे? कुबेर आहे. हा कोण आहे? चित्ररथ. सर्व गंधर्वांमध्ये मी चित्ररथ आहे असं कृष्णाने सांगितलं. या हत्तीचं नाव काय आहे? ऐरावत. व्हेरी गुड. आणि हत्तीवरचा तो कोण आहे?
इंद्र इंद्र व्हेरी गुड. आणि हे कोण आहे? आदित्य शंकर भगवान शंकर. बरोबर. सर्व रुद्रांमध्ये मी शिव आहे असं आणि सांगितलंय. तर इकडे आपण बघितलीये की कोण आहे. इकडे हे सगळं लिहिलेलं आहे. तर तुम्ही आपला क्लास झाल्यानंतर हे वाचा. एक त्यांनी कृष्णाने सांगितलंय की सर्व स्त्रियांमध्ये मी कोण आहे. मी फेम, फॉर्च्यून, स्पीच, मेमरी, इंटेलिजन्स, फेथफुलनेस आणि पेशन्स. फेम म्हणजे प्रसिद्धी, फॉर्च्यून म्हणजे काय म्हणतात मराठीमध्ये फॉर्च्यूनला? भाग्य. हा, लक्ष्मी. भाग्यवान किंवा श्री. श्री स्पीच म्हणजे वाणी. श्री वाणी हा, बरोबर आहे. मेमरी म्हणजे मेधा, बुद्धी. स्मृती इंटेलिजन्स म्हणजे मेधा. मेमरी म्हणजे कुठला शब्द दिलाय कुमुद माताजी श्लोकामध्ये? स्मृती, मेधा, धृती, क्षमा असं आहे. हा स्मृती, मेमरी म्हणजे. हा, धृती. बरोबर. स्मृती स्मृती स्मृती. आणि इंटेलिजन्सला मेधा. मेधा. फेथफुलनेसला विश्वासू एक मिनिट माताजी मी पाहून घेते. श्लोक क्रमांक हा कुठला होता आहे का मला सांगा. मी सांगते. येस, 1 मिनिट माताजी. अ, 34. येस माताजी. कीर्ती. मृत्यू सर्वश्चाहं भविष्यतां कीर्ती श्री वाक्च नारीणाम स्मृतीर मेधा धृती क्षमा. आता तुम्ही मला धृती कुठलं आणि सांगितलं? क्षमा. क्षमा. बरोबर. तर बुद्धी म्हणजे मेधा, धृती म्हणजे दृढ निश्चय आणि क्षमा म्हणजे क्षमा. स्मृती म्हणजे तुम्ही वाचू काय मी माताजी? ते 6 आहेत. हा, बरं. जरा त्याचं हे वाचा अनुवाद. स्त्रियांमध्ये कीर्ती. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढ निश्चय आणि क्षमा मी आहे. हा, तर हे खूप महत्वाचं आहे की एवढ्या 7 गोष्टी एका स्त्रीमध्ये कृष्ण एवढ्या 7 गोष्टी आहे. हरे कृष्णा. तेजस्विनी कृष्ण. माताजी. हे अर्जुना, हरे कृष्ण. हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही आणि मी तुला जे सांगितले आहे ती केवळ एक ग्लिम्प्स आहे. म्हणजे एक झलक जशी आपण म्हणतो ना, तसंच तू आता बघितलेलं आहेस. हरे कृष्णा. हरे कृष्णा. यद् यद् विभूतिमत् सत्वं श्रीमद्दुर्जितमेव वा तत्तद्देवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच पुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की माझं एवढं ऐश्वर्य आहे आणि हे जे निर्माण झालेलं आहे ज्याप्रमाणे एक आग असेल आणि एक ठिणगी केवढी लहान आहे, तर एका ठिणगी इतकं हे त्याचं एवढं मोठं जे आता ऐश्वर्य आपण बघितलं ठिणगी समान आहे.
हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टाभ्याहं निदं कृष्णम् एकांशेनास्थितो जगत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माताजी मी सगळ्यांना म्यूट करतेय, तुम्ही प्लीज स्वतःला अनम्यूट करून घ्या. हा माताजी तुम्ही पण. येस माताजी, यू कॅन अनम्यूट नाउ. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. आता कृष्ण अर्जुनाला विचारतोय की खरं हे तुला इतकं कशाला हवंय? माझं ऐश्वर्य सगळीकडे मीच आहे, सगळीकडे मी आहे, मग इतकं तुला कशाला पाहिजे, असं तो प्रश्न विचारतो. तर आज आपण काय काय शिकलो? कृष्णाने स्वतःहून सांगितलं की कोणीही मला जाणू शकत नाही. देव देवता, सुरगण, ऋषी, मनु, ज्यांचा जन्म माझ्या मनापासून झालेला आहे, ते सुद्धा मला जाणू शकत नाही. मग कृष्णाने सांगितलंय त्याचा आणि आपला संबंध काय आहे, आणि अभ्युदय काय आहे, आणि प्रयोजन काय आहे. मग हे जे आपण श्रील प्रभुपादांनी लिहिलंय याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे. मग अर्जुन म्हणतो, हो कृष्णा, तो छान प्रार्थना करतोस की तू परम पवित्र आहेस, तूच परम ब्रह्म आहेस, परम धाम आहेस, तू शाश्वत आहेस, तू परम पुरुष आहेस. तो कृष्णाची प्रार्थना करतो आणि सांगतो की असं मी नाही, पण इतर ऋषी सुद्धा तेच सांगतायत, नारद, व्यास, असित आणि देवल. आणि आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की आपण सुद्धा बोलताना असं बोललं पाहिजे. आणि मग कृष्ण त्याच्या सर्व विभूत्यांचं दर्शन अर्जुनाला देतो. का देतो? म्हणजे आता तुम्ही समजा जर इकडे समजा जर सूर्याकडे बघितलं, तुम्ही चंद्राकडे बघितलं, लगेच कृष्णाने 7व्या अध्यायात सांगितलंय की सूर्यामधला आणि चंद्रामधला प्रकाश हा मीच आहे. म्हणजे लगेच आपण आपलं मन कुठे गेलं पाहिजे? कृष्णाकडे गेलं पाहिजे. पाणी पिताना कृष्णाने सांगितलंय ना, पाण्यामधली चव मी आहे, म्हणून पाणी पिताना सुद्धा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हे कृष्णामुळे अमक्या अमक्या पदार्थाला चव आलेली आहे. मग इकडे तर कृष्णाने सगळंच सांगितलंय की त्याला आपण कुठे बघायचं, तो कोण आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही इतर सगळीकडे बघता, म्हणजे आता सिंह बघितला तर सिंहामधलं जे बल आहे ते कृष्ण आहे. म्हणजे हे आपल्या लगेच आपलं मन कृष्णाकडे जातं, आकर्षित होतं. आपण म्हणतो अरे वा, काय सुंदर जग आहे हे. आणि मग आपण त्या निमित्ताने कृष्णाचं स्मरण करतो. तर हा झाला विभूती योग. आता एक छोटीशी गोष्ट सांगते की 2 भक्तांची गोष्ट सांगते. एक ब्राह्मण असतो आणि एक मोची असतो, आणि ते दोघही विष्णूचे भक्त असतात. तो ब्राह्मण असतो, तो रोज मंदिरात येतो आणि शास्त्रविधीने पूजा करतो, स्तोत्र म्हणतो, वेद पठण करतो आणि रोज आरती करतो. आणि त्या मंदिराच्या बाहेरच एक मोठं वडाचं झाड असतं आणि त्या झाडाच्या खाली एक मोची बसलेला असतो आणि तो काय नेहमी लोकांच्या चपला, बूट हे तो रिपेअर करत असतो, शिवत असतो आणि बूट सुद्धा नवीन तयार करत असतो. त्यासाठी त्याच्याकडे लेदर किंवा इतर प्राण्यांची चामडी असते आणि तो त्याचं काम करत असतो. एक दिवस नारद मुनी तिकडे येतो आणि तो त्या मंदिरामध्ये जातो
आणि तो बघतो की हा ब्राह्मण खूप सुंदर पूजा करतोय, किती साफ ठेवलेलं आहे मंदिर, आणि अगदी शास्त्रात जसं लिहिलंय त्याप्रमाणे तो पूजा करतो. मग नारद मुनींना आत गेल्यावर मंदिरात बघून त्या ब्राह्मणाला खूप आनंद होतो. तो नारद मुनींना आसन देतो बसायला, त्यांची पाद पूजा करतो, त्यांना दूध फळं देतो, त्यांना हार घालतो, साष्टांग नमस्कार करतो. आणि मग नारद मुनींना आनंद होतो आणि ते निघायच्या वेळेला तो ब्राह्मण म्हणतो की नारद मुनी, तुम्ही आता वैकुंठात जाणार, तर तुम्ही तिकडे विष्णूंना विचाराल का की मी परत वैकुंठात कधी जाणार आहे? मग नारद मुनी म्हणतात बरं. मग ते बाहेर जातात मंदिराच्या, आणि तिकडे तो मोची बसला असतो. तो मोची लगेच उठतो नारद मुनींना बघून, त्यांनाही तो साष्टांग नमस्कार करतो आणि तो त्यांना सांगतो की माझ्याकडे आसन पण चांगलं नाहीये तुम्हाला सांगायला बसा म्हणून. मग तुम्ही आता वैकुंठात जाणार, तर तुम्ही माझा एक प्रश्न विचारू शकता का विष्णूला, की मी वैकुंठात परत कधी येणार? मग नारद मुनी म्हणतो बरं, आणि वैकुंठात गेल्यावर या दोघांचेही प्रश्न नारद मुनी विष्णूला विचारतात. आणि विष्णूंनी सांगितलं की हा जो मोची आहे, आता हा त्याचा जन्म झाला ना की तो लगेच माझ्याकडेच येणार आहे, आणि तो ब्राह्मण मात्र त्याला आणि 100 जन्म घ्यावे लागतील, मग तो माझ्याकडे येईल. तर नारद मुनीला वाटतं असं असं कसं? हा तर मोची प्राण्यांची जी चामडी आहे ती घेऊन तो बूट तयार करत असतो. तिकडे काही त्याच्या जवळ स्वच्छताही नसते, त्याला राहायला घरही नसतं, आणि असं कसं? हा ब्राह्मण तर किती छान पूजा करतोय आणि किती छान माझं स्वागत केलं, तर मग असं का? म्हणून नारद मुनी विष्णूला विचारतो. विष्णू सांगतो की तू एक काम कर, तुलाच याचं उत्तर मिळेल, आणि तू ते दोघही तुला एक प्रश्न विचारतील की विष्णू काय करत होता? मग तू उत्तर एकच दे दोघांनाही की मी एका सुईच्या डोळ्यामधून एक हत्ती घालत होतो असं. मग नारद मुनी म्हणतो बरं, आणि तो परत पृथ्वीवर येतो, त्या मंदिराजवळ येतो आणि ब्राह्मणाकडे जातो. ब्राह्मण विचारतो विष्णूंनी काय सांगितलं? मग नारद मुनींनी सांगितलं की तुझे 100 जन्म झाल्यावर तू परत वैकुंठामध्ये जाशील. मग ब्राह्मण म्हणतो 100 जन्म? विष्णू काय करत होता? मग हा जो नारद मुनी आहे, नारद मुनींनी सांगितलं की विष्णू सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला घालत होता. मग ब्राह्मण म्हणाला हा, म्हणूनच त्यांनी चुकीचं उत्तर दिलं. हे काही शक्य आहे का? कोणाला सुईच्या डोळ्यातून हत्तीला घालता येतं का? एक साधी दोरी सुद्धा घालायला इतकं अवघड आहे. तरीच असं तो ब्राह्मण म्हणाला. मग त्याच्यानंतर तो नारद मुनी त्या मोच्याकडे गेला, आणि त्या मोच्याला त्यांनी सांगितलं की विष्णूंनी सांगितलं की हा तुझा जन्म झाला की तू लगेच वैकुंठात जाणार आहेस. मग तो जो मोची होता त्याच्या डोळ्यातून खूप पाणी यायला लागतं आणि तो रडायला लागतो. मग नारद मुनी त्याला विचारतो की तू का रडतोयस? मग तो म्हणतो बापरे, विष्णू केवढा एक दया सागर आहे आणि त्यांनी माझ्यावर केवढी मोठी कृपा केली आहे. विष्णू काय करत होता? मग नारद मुनींनी सांगितलं तो सुईच्या भोक्यात सुईच्या डोळ्यातून
हत्ती घालत होता. मग तो मोची आहे त्याला खूप आनंद होतो आणि आनंदाने तो नाचायला लागतो. विष्णूची स्तुती करायला लागतो आणि विष्णूची प्रार्थना करायला लागतो. मग नारद मुनीला आश्चर्याचा धक्का बसतो की हा असा काय, आत्ता रडतोय, आत्ता नाचतोय, तर थांब थांब, तू काय करतोयस? तर असं असं तू का नाचतोय आणि विष्णूची प्रार्थना आणि स्तुती एकदम का करायला लागलास? आणि मी जे काय सांगतो ते तुला खरं तरी वाटतंय का? सुईच्या डोळ्यातून कोणी हत्तीला घालता येतं का? मग तो मोची म्हणाला, हो निश्चितच घालता येतं. तर नारद मुनी म्हणाले की नाही, हे तर शक्य नाहीये. तर तो मोची म्हणाला, का शक्य नाहीये? आणि तिकडे वडाचं एक फळ खाली पडलं होतं. ते छोटस फळ त्यांनी घेतलं, ते फळ उघडलं आणि त्यातली बी दाखवली आणि त्यांनी सांगितलं, हे बघ केवढं मोठं वडाचं झाड आहे, केवढं उंच आहे, रुंद आहे, केवढ्या फांद्या आहे. या सगळ्याचं पॅकिंग त्यांनी एका छोट्याशा एक छोटस बीज आहे, या बीजामध्ये एवढ्या मोठ्या झाडाचं कृष्णाने कसं छान पॅकिंग केलेलं आहे. आणि म्हणूनच कृष्ण नाही, विष्णूने कसं पॅकिंग केलंय आणि विष्णूला अशक्य असं काहीच नाहीये. तो काय कितीही छोटं भोक असेल किंवा किती छोटा सुईचा डोळा असेल, त्याच्यातून हत्तीला तो आरामात बाहेर काढू शकेल. तर हे जे आहे, आपण खूप वेद वाचले, खूप श्लोकांचं पठण केलं, तर गॅरंटी नाहीये की आपल्याला लगेच विष्णू प्राप्ती होईल. पण जर आपल्याला प्रेम असेल, आपल्या मनामध्ये आपण प्रेमाने कृष्णाची सेवा केली, तर मग आपण नक्कीच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. आता इकडे तो जो ब्राह्मण होता, तो स्कॉलर होता, त्यांनी सगळे वेद वगैरे वाचले होते, पण तो जो मोची होता तो अशिक्षित माणूस होता. तर जेव्हा आपण खूप ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो, ज्ञानाबरोबर अहंकार सुद्धा येतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण ज्ञान मिळवतो तेव्हा आपल्याला सावधानी बाळगली पाहिजे की आपल्यामध्ये अहंकार येत नाहीये ना. आपल्याला कृष्णाकडे कृष्णाची सेवा करताना आपल्यामध्ये प्रेम आलं पाहिजे. जर ते प्रेम आलं नाही तर कितीही शास्त्र वाचा आणि काहीही करा, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. तर आता आपला हा अध्याय संपलेला आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का, विचारायचे आहेत? माताजी, मी कॅन आय लिव्ह नाऊ? हरे कृष्ण. हो चालेल. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. मी रेकॉर्डिंग बंद करते.